धन्यवाद राहुल चव्हाण सर, धन्यवाद महेश दुरे सर, चॅम्पियन ट्रॉफी ग्रामीण क्रिकेट असोसिएशन संलग्न बदलापूर संलग्न वांगणी ही स्पर्धा पण पाहते शेवटचा दिवस स्पर्धेचा आणि शेवटच्या दिवसाची ही दुसरी राऊंडची दुसरी मॅच आपण नक्कीच एन्जॉय करतोय. एका बाजूला जय हनुमान डोके संघ होता, दुसऱ्या बाजूला गावदेवी कुळगाव संघ. गावदेवी कुळगाव संघाने प्रथम नाणेफेकी जिंकली, फलंदाजी स्वीकारली आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं डोके संघाला. खूप चांगली मॅच होईल यात काही शंका नाही, कारण अनेक वेळा कुळगाव आणि डोके संघ एकमेकांसमोर खेळलेत आणि आज या बदलापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये त्यांना खेळताना पाहायला मिळतोय. थोडा सिच्युएशन लगेच सजवायचंय. दुपारच्या सत्रामध्ये सर्व खेळाडू मान्यवर पाहुण्यांचे व युट्यूबला लाईव्ह जे प्रेक्षक मॅच पाहतात त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत. खूप चांगला आवाज तुम्ही आजच्या दिवसामध्ये ऐकला. आमचे बदलापूर समालोचन समितीचे अध्यक्ष महेश सर धुळे आणि बदलापूर समितीचे उपाध्यक्ष राहुल चव्हाण यांचा देखील गोड आवाज तुम्ही आज ऐकला. आणि दुपारच्या सत्रामध्ये मी समालोचक मच्छिंद्र गायकर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. वळव्या सामन्याकडे. मैदानामध्ये दोन्ही संघ एक एक सामना जिंकून दुसऱ्या फेरीमध्ये पात्र झालेत आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहतोय नाणेफेकी जिंकली प्रथम कुळगाव संघाने. क्षेत्र फलंदाजी स्वीकारली आणि गोलंदाजी करत असताना या षटकामध्ये पावबंदीच्या पहिल्या षटकामध्ये मंगेशला आपण सातत्याने पाहतोय. तीन षटकाचा सामना असेल याची देखील नोंद घ्यायची. खेळाडूच्या सुरुवात. विश यू ऑल द बेस्ट फॉर द गुड गेम. दोन्ही संघांसाठी शुभेच्छा. पहिला चेंडू सिद्धेश स्ट्राइकवर, यावेळेस फटका ऑनसाइडला, ताकदवर फटका, चेंडू सीमापार, सहा डावांसाठी पहिला बाजू घेताना सिद्धेशच्या बॅटमधून षटकार. षटकार आपण पाहिला पहिल्या चेंडूवर, कारण मंगेशची गोलंदाजी पहिल्या सामन्यामध्ये पाहिली चौकार पहिल्या चेंडूवर आणि दुसऱ्या सामन्यामध्ये षटकार आपल्याला पाहायला मिळाला. सिद्धेशला पाहतो आपण, खूप चांगली फलंदाजी केली पहिल्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर षटकार आणि आगाज करतोय सहा धावाने श्रीकरच्या. यावेळेस ऑन द टॉस प्रेक्षक हजर असेल, कॅचची संधी पॉईंटच्या दिशेने अनिकेत येते तिथे क्षेत्रक्षक आणि इथे मात्र चुकी करत असताना हे झेल इथे कोणाचा सोडलाय सिद्धेशचा, ज्याच्या बॅट मधून आपण एक षटकार पाहिला पॉईंटच्या दिशेने अगदी पालवत इंटरनॅशनल क्रिकेट मध्ये जॉन्टी रोजची जागा आणि त्या जागेवर आपण नक्कीच पाहिलं तर चुकी करत असताना आपण पाहतो या जयश होते तिथे क्षेत्ररक्षक पॉईंटच्या दिशेने एक सोप्पा झेल सोडला आणि सोप्पा झेल सोडत असताना दोन धावा ऍड केले जातील, आठ धावा प्रकार जोडल्या जातील. यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू थोडं वळण घेते, बोट फिरवली आहेत. खूप चांगली चेंडू आता कमबॅक करताना पाहायला मिळतं. सिद्धच आपण पाहतोय बड्डे बॉय आणि आजचा दिवस खूप चांगली कामगिरी करत असताना आजच्या दिवसामध्ये त्याला देखील बड्डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यावेळेस पॅटमपॅटच्यामध्ये समोर खेळल्या चेंडूला गॅपने रवी भोई क्षेत्ररक्षक आपण पाहतो लॉंग ऑफला आणि पाहता पाहता दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातात. धावसंख्या पलकावर दहा धावा. मंगेश भोईर ढोके एक्सप्रेस आपण म्हणून संबोधला जातो हा गोलंदाज. सरावाच्या कमी अभावाने इथे मंगेश भोईर कुठेतरी आपल्याला कमीपणा पाहायला मिळतो. यावेळेस हा प्रकार चेंडूला फेकून दिला, कोणत्याही षटक हजर नसेल, चेंडू जाईल सीमा पार, हा येतोय षटकार नंतर चौकार सिद्धेशच्या बॅट मधून चौकार. अजूनही एक चेंडू शिल्लक असेल या षटकामध्ये आणि धावसंख्या धावपलकावर चौदा धावा धावून पोहोचली आहे. शेवटचा षटक असेल. मंगेश भोईर पूर्णपणे दबाव दिला गेलाय पावबंदीच्या पहिल्या षटकामध्ये. धावा करते गेले होत्या पहिल्या मॅचमध्ये 19,
आणि आता मात्र पुन्हा एकदा महागडा शतक फेकत असताना मंगेशला शेवटचा चेंडू सिद्ध स्ट्राइक वर यावेळी समोर दिशेने श्रेष्ठ रक्षक रवी हजारे लॉंग ऑफला चुकी करणार नाही आणि शेवटच्या चेंडूवर धक्का पहिला लागत असताना मोठा मासा गळाला सिद्धेश बॅक टू द पवेलियन. पहिला षटक समाप्त झालं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपळकावर 14 धावा धावपळकावर धावून घेतले. एक गडी बाद असताना कारण सुरुवात चांगली केली होती फलंदाजी करत असताना सिद्धेशने, परंतु शेवटच्या चेंडूवर विकेट बाद करण्यात यश आलं मंगेशला. दुसरं षटक पुन्हा एकदा आपण पकडतो पगडीपथावर. रवी भोईर आणि नवीन आलेला फलंदाज कुशल मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच कुशलला आपण पाहतोय. एक अष्टपैलू ऑलराउंडर खेळाडू रवी भोईरला देखील आपण पाहतोय गोलंदाज. कारण मागच्या मॅच मध्ये खूप चांगली गोलंदाजी केली होती रवी भोईरने. कमबॅक षटक हटवलं होतं आणि सामना जिंकला होता. आता तशीच गोलंदाजी करावी लागेल कारण समोर अर्धाज आहे. सलामीला आलेला फलंदाज सिद्धेश बाद झाला. त्यानंतर अर्धा स्ट्राईकवर आपण नक्कीच पाहतो. आणि दुसरं षटक प्रगतीपथावर रवी एक अनुभवी गोलंदाज. 3 षटकांचा सामना. पहिल्या षटकात धावा आल्या 14 आणि दुसरं षटक प्रगतीपथावर क्षेत्ररक्षणामध्ये सजावट करत असताना आपण पाहतो. यावेळेस नक्कीच पंच आम्हाला इशारा करतील. व्हाईट खराब चेंडूने सुरुवात केली आहे इथे. मेन पंथाच्या भूमिकेत माता पाहतो पण कुणाल पेंकरला मॅन फ्रॉम बदलापूर. व्हाईटच्या स्वरूपात पहिला एक धाव इथे मध्ये जोडली जाईल. यावेळेस समोर खेळलेत क्षेत्ररक्षक हजर असेल लॉंगॉन लॉगॉनच्या मध्ये मनोज थोडस फंबल होतात आणि दोन धावा इथे सहित आपण सजावायचा प्रयत्न केला. खराब ठीकही आपल्याला पाहायला मिळते. डायरेक्ट हिट आणि इथे 3 धावा पूर्ण केल्या गेल्यात. एक धाव होती तिथे. खराब क्षेत्ररक्षण मंगेशचं नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं आणि खराब फेकी देखील मंगेशचा आज दिवस आपल्याला पाहायला मिळत नाही कारण गोलंदाजी देखील तितकी खास आपल्याला पाहायला मिळत नाही. सरावाच्या अभावाने कुठेतरी कमीपणा दिसतो आपल्या मंगेशच्या खेळीवर. पुन्हा एकदा आपण पाहतो कुशलला स्ट्राईकवर. 3 धावा धावतीच्या स्वरूपात पूर्ण केल्या आणि 18 धावा धावपळकावर जोडले गेले. यावेळेस ऑन द टॉस चेंडू आपण पाहतो कव्हर पॉइंटला आणि चांगले क्षेत्ररक्षण केलंय. जयश होते त्याने तिथे झेल सोडला होता आणि तोच आपण क्षेत्ररक्षण पाहतोय. एका टप्प्यावर चेंडूला उचलतील. दरम्यान एक सिंगल पूर्ण केली जाईल. खूप चांगला सामना आपण नक्कीच एन्जॉय करू संध्याकाळच्या सत्रामध्ये. एका बाजूला जय हनुमान ठोके तर दुसऱ्या बाजूला कुलगाव. यावेळेस रिव्हर्सचा प्रयत्न कॉट बियांची अपील केली जाते परंतु पंच अपील स्वीकारत नाहीयेत. चांगली पंतांची भूमिका. अपील मध्ये उत्साह भरपूर होता परंतु आत्मविश्वास आपल्याला कमी पाहायला मिळाला. दरम्यान डॉट चेंडू चांगली गोलंदाजी कारण पहिल्या षटकामध्ये मंगेशला भरपूर धावा आपल्याला पाहायला मिळाला परंतु हा षटक खूप चांगला पाहायला मिळतोय. अर्बाज एकोणावीस धावा. यावेळेस पुन्हा एकदा अर्बा बॅट न खेळण्याचा प्रयत्न. खूप चांगली गोलंदाजी संबर इन डिलिव्हरी. चेंडू खाली राहतो उचल घेत नाहीये आणि टर्न आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः फलंदाजाला रखडून ठेवले. चांगली गोलंदाजी. यावेळेस एच लागते आणि धनंजय तिथे दिसत डायरेक्ट हिट आणि इथे मात्र काय घडतंय थोडं गोलंदाजी इथे मात्र पाहायला मिळते. एक एक्स्ट्राच्या स्वरूपात आणखी एक धाव चुकीचा क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. थर्डमॅनला चेंडू होता क्षेत्ररक्षक तिथे होते गलीमध्ये धनंजय आणि डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता परंतु चेंडू बॅकअप करता आला नाहीये आणि दोन धावा धावची स्वरूपात पूर्ण केल्या गेल्यात. 21 धावा धावपळकावर शेवटचा चेंडू शिल्लक असेल या षटकामधला. रवी भोईरला पाहतो आपण दुसऱ्या षटकामध्ये. अर्बाजला पाहतो आपण एक मोठा फटका आपण देखील पाहिला नाहीये आणि शेवटचा चेंडू असेल रवी भोईर.
राउंड विकेटने यावेळेस पुन्हा एकदा आडव्या बॅटने गेल्याचा प्रयत्न यष्टीरक्षक आपण पाहतोय चपळा आहे ना चेंडूला गॅदर करतोय आणि षटक क्रमांक दुसरं समाप्त होतोय दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर 22 पाहायला मिळते 11.00 सरासरीने धावगती जोडली गेली अजून हे शेवटचं षटक असेल या षटकामध्ये किती धावा जमवल्या जातील हे देखील आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल कारण मागच्या मॅचमध्ये नक्कीच आपण पाहिलं तर प्रदीप भोईर नव्हतं तर पाहायला गेलं तर त्याचं कमबॅक दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल यष्टीरक्षक भूमिकेमध्ये आणि नक्कीच कर्णधार रितेश भोईरने जबाबदारी घेतली आहे या षटकाची तीन षटकांचा सामना नक्कीच दोन षटक पूर्ण झाले 22 धावा आपल्याकडे जोडले गेलेत शेवटचं षटक असेल हाणामारीचं षटक सिद्धार्थ बाद झाला त्यानंतर कुशल आणि अरबाज या दोघांच्या खांद्यावर धुरा पाहायला मिळते कुलगाव संघाची पाण्याची मागणी केली जाते मैदानामध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये रफ अँड टफ सामना नक्कीच आपण एन्जॉय करतोय कारण अनेकदा या दोन संघांना एकमेकांसमोर खेळताना पाहायला मिळतात आज देखील बदलापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये त्यांना खेळताना पाहायला मिळतो शेवटचं षटक असेल 22 धावा आपल्याकडे जोडले गेलेत अरबाज स्ट्राईकवर रुपेश भोईर संघाचा संघनायक शेवटच्या षटकामध्ये कारण मागच्या मॅचमध्ये चांगली गोलंदाजी केली होती तशी गोलंदाजी करावी लागेल अरबाज स्ट्राईक अँड एनवर राईट ओव्हर द विकेट यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न परंतु लिडिंग एज आणि चेंडू पॅडवर आदळतोय आणि पाहता पाहता एक धाव धावचूच्या सुरुवात पूर्ण केली गेली एका धावेने समीकरण पुढे सरकत असताना 23 धाव धापडकावर जोडले गेलेत 10 क्रिक लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा कव्हर केली जाते यावेळेस हाफ ट्रॅकर चेंडू फेकून दिला ऑन साईडला ब्लास्ट दुसरा षटकार फलंदाज कुशलच्या बॅट मधून षटकार हा चेंडू आपण पाहिला तर थोडासा चुकीचा पाहायला मिळाला कारण अर्धातला जे चेंडू फेकले गेले ते चेंडू थोडे खाली राहिले होते परंतु हा चेंडू थोडा हाफ ट्रॅकर होता आणि ऑन द टोस केला चेंडूला ऑन साईडला षटकार फेकून दिला षटकाराच्या साह्याने धावसंख्या वेगाने पुढे सरकत असताना 29 धावा धपलकावर जोडले गेलेत रुपेश भोईर षटकारानंतर कमबॅक करावा लागेल कारण यावेळेस पुन्हा एकदा पुढचा चेंडू चेंडू क्षेत्ररक्षक हजर परंतु त्याच्या आवाजाच्या बाहेर सलगचा लागोपाठचा हा दुसरा षटकार फलंदाज कुशलच्या बॅट मधून 35 धावा धपलकावर अद्याप जोडले गेलेत कारण पाहायला गेलं तर दुसऱ्या ओव्हरमध्ये कुठेतरी शांत ठेवलं होतं रवी भोईरने खूप चांगली गोलंदाजी केली होती परंतु रुपेश आता पाहतोय दोन चेंडू चांगले टाकले त्यानंतर सलगच्या लागोपाठचे दोन चेंडू खराब पाहायला मिळाले एक चेंडू आपण पाहिला तर हाफ ट्रॅकर होता त्याला देखील फेकून दिला ऑन साईडने दुसरा चेंडू फुलटोस होता त्याला देखील ऑन साईडला फेकून दिलाय खूप चांगल्या प्रकारची फलंदाजी आता केली आहे 35 धावा धापलकावर जोडले गेलेत क्षेत्ररक्षणमध्ये बदल यष्टी रक्षक आपण पाहतोय बदलण्यात आलाय लॉंग ऑफला आपण नक्कीच पाहतोय यावेळेस चुकीचा चेंडू दर्पण पाहायला मिळतोय कारण दोन षटकारानंतर कुठेतरी दबाव आणि प्रेशर आपल्याला पाहायला मिळतोय रुपेश्वर कुशल मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आणि आता देखील चांगली कामगिरी करत असताना यावेळेस पुन्हा एकदा आपल्याकडे चेंडू चेंडू ऑन साईडला क्षेत्ररक्षक चेंडूवर येतील उचलतील फेकतील दरम्यान दुसरी धाव पूर्ण होईल का आणि दुसऱ्या धावे पूर्ण केली आणि इथे आपल्याला पाहायला मिळतोय कुठेतरी चुकी डोके संघाकडून होताना पाहिलेलं मंगेश भोईर आज खूप खूप चुक्या करत असताना कारण चांगली क्षेत्ररक्षण केलं होतं चांगलं चेंडू ऑन दी स्टंप फेकी केली होती परंतु गॅदर करताना डायरेक्ट हिट केला आणि 3 धावा धावच्या स्वरूपात पूर्ण केल्या 39 धावा धावफलकावर जोडले गेलेत यावेळेस समोरच्या दिशेने खेळलेत क्षेत्ररक्षक कोणी हजर नाही अगदी मिड विकेटला चेंडू सीमा पार 4 धावांसाठी चौकार 43 धावा धावफलकावर जोडले गेलेत
शेवटचा चेंडू या षटकामधला असेल या इनिंगमधला असेल, कारण पाहायला गेलो तर अर्धात शांत होता आणि आता शेवटच्या षटकामध्ये हात खोलतोय. यावेळेस हाफ टक्के चेंडू हुक करण्याचा प्रयत्न होता मंगेश भोरला, आपण पाहतो यशरक्षक चपळता करताना आणि डावच्या स्वरूपात शेवटच्या चेंडूवर गडीबाद होता आणि 3 षटकांचा वाजवी खेळ समाप्त होत आहे आणि धावसंख्या धावपलकावर 43 आणि 44 धावांचं टार्गेट सेट केलंय फलंदाजी करत असताना कुलगाव संघाने. नाणेफेकी प्रथम जिंकून कुलगाव संघाने फलंदाजी स्वीकारली आणि फलंदाजी का स्वीकारली याचं उत्तम उदाहरण देत असताना मैदानामध्ये 44 धावांचं टार्गेट असेल 3 षटकांमध्ये, कारण मागच्या मॅचमध्ये आपण पाहिलं तर चिखलोली पाडा संघाने 36 धावांचं टार्गेट सेट केलं होतं आणि ते सहजरित्या पूर्ण केलं होतं, परंतु तशी कामगिरी करावी लागेल रुपेश भोईरला. रुपेश भोईर तर चांगला मागच्या मॅचमध्ये खूप चांगली कामगिरी केली, परंतु मंगेश भोईरची त्याला साथ लाभत नाही आणि ह्या सामन्यामध्ये आपण पाहायला गेलो तर प्रदीप भोईरचं कमबॅक झालंय. मागच्या सामन्यामध्ये खेळताना पाहायला मिळाला नव्हता, परंतु आता फलंदाजी थोडीशी स्ट्रॉंग पाहायला मिळते. परंतु कुलगाव संघ देखील कमी नाही, खूप चांगली गोलंदाजी त्यांच्याकडे देखील आहे आणि दोन्ही संघ एक एक राऊंड मारून दुसऱ्या राऊंडमध्ये दाखल झालेत आणि फलंदाजी करत असताना आपण पाहतो 44 रन टार्गेट ठेवले. चला लगेच फलंदाज पाठवायचे धावांचं टार्गेट असेल 3 षटकांमध्ये. चला डोके संघाचे लगेचच फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे. क्षेत्ररक्षण सजवलं गेलं कुलगाव संघाचा. नक्कीच आपण पाहतो या कुशल गोलंदाजी मार्कवर पहिल्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या षटकामध्ये नक्कीच आपण सातत्याने त्याला पाहतो, कारण सुदर्शन जाधव आज इन ऍक्शनमध्ये खेळताना पाहायला मिळत नाही, त्याची जागा इथे मात्र भरून काढत असताना पहिल्या षटकामध्ये आपण पाहतो कुशलला सलामीची जोडी. एका बाजूला प्रदीप, दुसऱ्या बाजूला रुपेश भोईर मागच्या मॅचचा हिरो. आणि तशीच काहीतरी कामगिरी करावी लागेल, कारण 18 चेंडू 44 धावांचं टार्गेट आहे आणि पाहायला गेलं तर 15.00 सरासरीने धावगती जोडायची त्यात अनुषंगाने खेळावा लागेल. आणि 3 षटकांमध्ये 1 ओव्हरचा पॉवर प्ले तुम्हाला असतो, त्या पॉवर प्लेमध्ये जास्तीत जास्त धावा आल्या तर कुठेतरी नंतरच्या 2 चेंडूमध्ये थोडं प्रेशर कमी होतंय, परंतु चांगली गोलंदाजी देखील कुशलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते सातत्याने. स्ट्राईकवर आपण नक्कीच पाहतो सामना होतो सुरुवात 18 चेंडू आणि जिंकण्यासाठी 44 धावांची गरज. प्रदीप स्ट्राईकवर, नॉन स्ट्राईकवर आपण पाहतोय रुपेश. या वेळेस कोधून काढल्या चेंडूला समोरच्या दिशेने लॉंग अपच्या दिशेने क्षेत्ररक्षक किती धावले थोडेसे चुकी करत असताना इथे पाहायला गेलं तर चेंडू जाईल सीमा पार 4 धावांसाठी चौकार. खूप चांगला फटका होता, परंतु क्षेत्ररक्षक तिथे होते पाहायला गेलो तर एकच धाव होती तिथे चुकी करत असताना 4 धावा गेल्या आणि चुकीचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं, कारण जसं क्षेत्ररक्षण सजलं तशी गोलंदाजी केली होती परंतु क्षेत्ररक्षकाने साथ दिली नाही आहे. चुकी करत असताना 4 धावेने श्री गणेशा होत असताना आपलं पाहतं. यावेळेस पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटच्या संपर्कात चेंडू आला नाहीये, चेंडू खाली राहतोय, चेंडू उसळी घेत नाहीये आणि दाट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं कमबॅक
47 धावांचं टार्गेट, पहिल्या चेंडूवर चौका, दुसरा डॉट, मोठमोठे फटके मारावे लागतील कारण पहिल्या षटकामध्ये 17 धावा काढल्या होत्या मंगेशच्या, आणि आता मात्र पाहायला गेलो तर 4 धावा नपलकावर जोडल्या गेलेत. यावेळेला फटका चांगला, ऑन साइडला स्ट्रॉंग फटका, आणि त्या झोनमध्ये चेंडू आला आणि चेंडूला फेकून दिलं पार्किंग लॉटमध्ये. चेंडू सीमा पार, ब्लास्ट येतो पहिला फलंदाज प्रदीपच्या बॅटमधून षटकार. काय फटका होता, नजाकत आवाज, स्टिक साऊंड ऑफ द बॅट, काय आवाज आपल्याला ऐकायला मिळाला, खूप चांगला फटका. चौकारानंतर डॉट, त्यानंतर ब्लास्ट, चांगला कॉन्टेस्ट आपल्याला पाहायला मिळतोय कारण मागच्या मॅच मध्ये आपल्याला प्रदीपची कमतरता होती परंतु आता त्याला चांगली कामगिरी करावी लागेल आणि ती आपण पाहतोय. यावेळेस ब्लॉकरचा चेंडू, चेंडू ऑन साइडला खेळून काढला, चेंडू आपण पाहतो मिड विकेटला, क्षेत्ररक्षक वेगाने आणि उचलतील दरम्यान सिंगल पूर्ण. काय क्षेत्ररक्षण, अगदी चेंडूवर धावत येत चेंडूला गॅदर केलंय ऑन दि स्टंप पैकी, खूप चांगला क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षणाचा खूप महत्व असतो क्रिकेटमध्ये, अरे याच मैदानावर आपण पाहिला. यावेळेस आपण पाहिलं गती परिवर्तन, पंचांकडे लाऊड अपील केली, पंचांकडे वेगाने अपील करत असताना आणि कोणत्याही प्रकारचा प्रेशर आणि दर्पण नसताना पंच अपील स्वीकारत नाहीयेत. चांगला आपल्याला पाहायला मिळतो व्हेरिएशन केलंय कारण एक ब्लास्ट आला फास्ट चेंडूवर, त्यानंतर रुपेशला कुठेतरी बीट केले आणि डॉट चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. रुपेश पाहतो आपण स्ट्राईकवर पुन्हा एकदा. यावेळेस फटका ऑन साइडला, क्षेत्ररक्षक कोणी हजर नसेल, क्षेत्ररक्षक धावतोय परंतु चेंडू जाईल वन बाउंड सीमा पार, 4 धावांसाठी चौकार. शेवटच्या चेंडूवर चौकार आपल्याला पाहिलं होतं आणि 4 धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 15 आकड्यावर. मगाशीच म्हटलं 3 षटकांमध्ये 44 धावांचा टार्गेट होतं पण 15.00 धावसंख्येने धावगती जोडायची होती पण परंतु पहिल्या षटकामध्ये 15 धावा, चांगले चांगली फलंदाजी करत असताना पूर्णपणे मॅच मध्ये दोन्ही संघ शेवटच्या चेंडू पर्यंत मॅच आपल्याला चांगली पाहायला मिळेल कारण की दोन संघ बलाढ्य, दोन्ही संघ एकमेकांना भिडलेले आपण सातत्याने पाहतोय, दोन्ही संघांची टॉप फाईट मॅच आपण सातत्याने पाहतोय आणि आज देखील बदलापूर चॅम्पियन ट्रॉफी मध्ये 10 त्या दोन संघांना आपण पाहतोय सेकंड राऊंड मध्ये. दुसरं षटक प्रगती पटावर घेऊन ते अरबाज पहिल्या षटकामध्ये कुशल, थोडी महागडी गोलंदाजी, 15 धावा अरबाजला आपण पाहतो सेकंड ओव्हरमध्ये आणि ज्याच्या बॅटमधून एक चौकार षटकार आपण पाहिला तो फलंदाज प्रदीप स्ट्राईकवर आपण पाहतोय राईट आर्म ओव्हर द विकेट ने. क्षेत्ररक्षण थोडं बदलण्यात येतंय कारण पहिल्या षटकाचा पॉवर प्ले नंतर 5 क्षेत्ररक्षण तुम्ही 30 या सर्कलच्या बाहेर घेऊ शकता, तसंच काहीतरी चित्र आपल्याला पाहायला मिळतोय कारण पहिल्या चेंडूवर आपल्याला चुकी पाहायला मिळाली क्षेत्ररक्षण करत असताना लॉंग ऑफला. पहिला चेंडू, दुसरा षटक. यावेळेस इथे मात्र लिडिंग एज पॉइंटच्या दिशेने क्षेत्र चेंडू इथे मात्र ट्रॅव्हल होतोय क्षेत्ररक्षक, इथे मात्र चांगला कॉल आपल्याला पाहायला मिळतोय पॉइंटच्या दिशेने क्षेत्ररक्षक अगदी वेगाने गेलेत आणि एक धाव इथे पूर्ण केली गेली आहे. एका धावेने समीकरण पुढे सरकत असताना 16 धावा. बॅटच्या संपर्कात चेंडू तसा आला नाहीये कारण चेंडू खाली राहिलाय आणि एज लागून चेंडू आपण पाहतोय पॉइंटच्या दिशेने. रुपेश भोईरला पुन्हा एकदा आपण पाहतो स्ट्राईकवर, खूप चांगला फलंदाज, मागच्या मॅचचा हिरो आणि आज या सामन्यामध्ये त्याला हिरोची कामगिरी करावी लागेल. अरबाज स्लोवर गती परिवर्तन आणि चेंडू जाईल फायनली सीमारेषा पार, षटकार. आणि काय पाहतो आपण मैदानामध्ये रुपेश भोईर संघाचा संघनायक आणि संघनायकाची भूमिका काय असते ती दाखवून देत असताना मैदानामध्ये षटकार
येथे पुलटोस चेंडूवर अर्ध्यावर पूर्णपणे प्रेशर टाकला गेलाय. 6 धावेने समीकरण पुढे सरकत असताना 22 धावा धावपळकर जोडले गेलेत. अजूनही 4 चेंडू शिल्लक असतील. 10 चेंडू आणि जिंकण्यासाठी 22 धावांची गरज. खूप चांगला सामना आपण नक्कीच पाहतोय, कारण पहिल्या षटकामध्ये चांगल्या धावा आल्या 18 आणि दुसऱ्या षटकामध्ये केलं षटकार आपल्याला पाहायला मिळतं दुसऱ्या चेंडूवर. यावेळेस पुन्हा एकदा समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक तिथे हजर असतील. चुकी होणार नाहीये आणि फलंदाज बाद त्याच्या बॅट मधून षटकाराला संघाचा संघनायक बॅक टू द पवेलियन. रुपेश भोईरित्या बाद झालाय, कारण चेंडू चांगला होता परंतु बॅटच्या संपर्कात तसा चेंडू आला नाहीये. थोडा मिसटाईम चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आणि पहिल्या चेंडूवर चौकार गेलाय आणि ज्याच्या हातामधून तो चौकार गेला होता त्याने झेल तिथे टिपलाय आणि खूप चांगल्या प्रकारचं कमबॅक क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. समीकरण येऊन टिपलं 9 चेंडू आणि 22 धावांची गरज, कारण षटकारानंतर सामना समीकरण कुठेतरी कमी झालंय. आता मंगेश भोईर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय इन ॲट नंबर 3. अरे मंगेश भोईर गोलंदाजी खूप खराब पाहायला मिळेल, कारण क्षेत्र फलंदाजी त्याला तशी करावी लागेल. स्ट्राईकवर मंगेश. यावेळेस आपल्या गाव चेंडू चेंडूला पेकुंद्रा क्षेत्ररक्षक कोणी हजर आहे. त्यांच्या दोघांच्या मधून चेंडू जाईल सीमा पार. 4 धावांसाठी मंगेश भोईरच्या बॅट मधून पहिला चौकार. 26 धावा धापलकावर जोडले गेल्यात. चांगलं कॉन्टेस्ट आपल्याला पाहायला मिळतं या कुलगाव आणि ढोके या दोन संघांमध्ये. 26 धावा धापळकावर जोडले गेले. अरबाज पहिल्या चेंडूवर आल्या आल्या जणू काही दगड मधून सेट होऊन आल्यात की काय असं वाटलं गेलंय. चांगल्या प्रकारचा फटका. या बलेस चुकी करत असताना डॉट चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात. चांगलं कमबॅक प्रदीप आणि मंगेश ही जोडी. 7 चेंडू आणि 18 धावांची गरज. रन पाहायला गेलं तर चौकार आपण पाहिला, त्यानंतर डॉट. या चेंडूवर एक मोठा फटका खेळावा लागेल. यावेळेस इथे मात्र ऑनसाईडला चेंडू, तेव्हा क्षेत्ररक्षक हजर असतील. परंतु काय क्षेत्ररक्षण, अगदी फुटबॉल स्टाईलने क्षेत्ररक्षकाला अडवलं गेलंय. अगदी म्हटलं गेलं तर 2 धावा आपल्या संघासाठी वाचवल्यात. चांगलं रनिंग बिटवीन द विकेट. खूप चांगले क्षेत्ररक्षक, कारण पहिल्याच ओव्हरमध्ये क्षेत्ररक्षण चुकीचं पाहिलं, परंतु काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. अमित डांगरे संघाचा संघनायक कॅप्टन कुल. धावसंख्या धापलकावर 28 आणि जिंकण्यासाठी येणारे 6 चेंडू आणि 16 धावांची गरज. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज. अविनाश शेवटच्या षटकामध्ये आपण पाहतोय बदलापूरचा बाहुबली क्रिकेट ऑफ बाहुबली बदलापूर. कुलगावचा आपण पाहतोय हा गोलंदाज. हा चेंडू जिंकण्यासाठी 16 धावांची गरज. पहिला चेंडू प्रदीप स्ट्राईक एंडवर. रोमांचक सामना, रफ अँड टफ सामना, अगदी शेवटच्या षटकापर्यंत आपल्याला सामना पाहायला मिळतोय. यावेळेस षटका चांगले, अगदी शेवटच्या दिशेला चेंडू सीमा पार. चांगला ब्लास्ट पाहायला मिळतोय षटकार. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. सामना पूर्णपणे खुला करण्यात आलाय प्रदीपच्या बॅट मधून षटकार. षटकारानंतर धावसंख्या धावपळकावर 34, येणारे 5 चेंडू जिंकण्यासाठी 10 धावांची गरज. चांगलं समीकरण आता आपल्याला पाहायला मिळतोय, कारण पहिल्या चेंडूवर षटकार आला, पूर्णपणे दर्पण गोलंदाजावर गेलं. पहिल्या चेंडू डॉट आला असता तर पूर्णपणे दर्पण फलंदाजावर आलं असतं, परंतु षटकार आलाय. कमबॅक करावा लागेल, कारण 5 चेंडू 10 धावांची गरज. 44 धावांचं टार्गेट होतं आणि ते टार्गेट चेस करत असताना चांगली फलंदाजी करत असताना ढोके संघ आपण पाहतोय सेकंड राऊंडमध्ये. क्षेत्ररक्षणामध्ये बदल. अविनाश गोलंदाज राईट आर्म ओव्हर द विकेटने 5 चेंडू 10 धावांची गरज. यावेळेस पुन्हा एकदा आपल्याकडे चेंडू क्षेत्ररक्षक तिथे आहे, परंतु चांगला क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे पाहायला गेलं तर कॉल आपल्याला पाहायला मिळेल गरज होती का मी म्हटलं या धावेची.
आणि एका टप्प्यावर चेंडू गॅदर केला आणि ऑन द स्टंप फेकी केली आणि फलंदाज जो प्रदीप ज्याने सामन्याचं पूर्णपणे आशा पल्लवित केली होता तो फलंदाज तंबूच्या आशाला परततोय. काय सामना आपल्याला पाहायला मिळतोय. मंगेश भोईर पाहायला गेलो तर कॉलमध्ये कुठेतरी थोडंसं चुकीची पाहायला मिळाली कारण अगदी सीमारेषे लगत चेंडूला अडवण्याचं यश आलं परंतु पाहायला गेलो तर आत्ता समीकरण येऊन टिपलंय. येणारे चार चेंडू आणि जिंकण्यासाठी 9 धावेची गरज. रवी भोईर एक अष्टपैलू खेळाडू खूप चांगली फलंदाजी त्याच्या बॅटमधून देखील आपण पाहतोय. अगदी सीमारेषे लगत वन बाउन्स ला चेंडू अडवला गेलाय कारण की पाहायला गेलं तर क्षेत्ररक्षणाची खूप गरज आहे कारण शेवटच्या टप्प्यामध्ये नक्कीच हा सामना येऊन ठेपलाय. नवीन आलेला फलंदाज रवी खूप दर्पण असेल आपण पाहतोय परंतु दर्पणाला सामोरे जावं लागेल कारण मॅच खूप महत्वाची. चार चेंडू आणि जिंकण्यासाठी 9 धावांची गरज. 7 चेंडू 16 धावांची गरज होती परंतु पहिला चेंडू षटकार त्यानंतर एक धाव आणि आत्ता 4 चेंडू आणि 9 धावांची गरज. राईट आर्म ओव्हर द विकेटने या वेळेस गतीपर्यंत गेलो. स्लोवरचा चेंडू इथे मात्र पाळला गेलो तर पुन्हा एकदा डॉट चेंडू आणि धावतीच्या स्वरूपात आणखीन एक फलंदाज बाद होईल आणि स्ट्राईक आपल्याकडे ठेवले मंगेश भोईरनं. पूर्णपणे जबाबदारी असेल मंगेश भोईरकडे कारण पाहायला गेलो तर आजच्या दिवसामध्ये चांगली कामगिरी केली नाही परंतु या 3 चेंडूमध्ये चांगली कामगिरी करावी लागेल तर देखील मनोज यांचं नाव आज या स्पर्धेमध्ये इथे मात्र पाहिलं तर ढोके गावामध्ये लौकिक असेल कारण की 3 चेंडू आणि 9 धावांची गरज. पण पाहिलं गेलं तर 7 चेंडू 16 धावांची गरज होती परंतु षटकारानंतर कुठेतरी अशा पल्लवित केल्या होत्या आणि आता पाहिलं तर गुड कमबॅक केलंय अविनाश ने गोलंदाजी करत असताना. 3 चेंडू आणि 9 धावांची गरज. एखादा मोठा फटका आला तर पूर्णपणे सामन्यामध्ये शिरकाव करेल. एखादा डॉट चेंडू आला तर संजीवनी देऊन जाईल. पूर्णपणे कमबॅक करेल कुलगाव संघ. पुढचा चेंडू इथे मात्र गतीपर्यटन चेंडू आपण पाहतो लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक थोडे फंबल होतात. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न दुसरी धाव पूर्ण होईल का परंतु विकेट आणि फलंदाज बाद. लागोपाठ हा तिसरा धक्का लागत असताना निकेश बॅक टू द पवेलियन. खूप चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतं. येणारे 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. मंगेश भोईरच्या खांद्यावर संपूर्ण जबाबदारी असेल या सामन्याची. एका बाजूला गावदेवी कुलगाव संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान डोके संघ. दोन संघांमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत भीक लढत आपल्याला पाहायला मिळतं. संध्याकाळच्या सत्रामध्ये सर्व पाहुणे प्रेक्षकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या बदलापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये 2 चेंडू जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. कोण जिंकणार सामना? या चेंडूचा मोठा फटका आला तर कुठेतरी सामन्याचा अशा पलवी असेल डोके संघाचा. हा चेंडू डॉट आला तर कुठेतरी कुलगाव संघ आपण पाहतोय. 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. मंगेश भोईर यावेळेस इथं मात्र चेंडू आपल्या पाहायला गेलं तर बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला नाही. इथे पाहायला गेलं तर काय घडतं मैदानामध्ये आणि फलंदाज बाद आणि समीकरण आत्ता येऊन टिपलंय. 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. काय सामना लढलाय मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला संघ आपण पाहतोय कुलगाव, दुसऱ्या बाजूला संघ आपण पाहतोय ढोके. 6 चेंडू 16 धावांची गरज असताना पहिल्या चेंडू षटकार ठोकला प्रदीपने, त्यानंतर विकेट संपादित केली, त्यानंतर आपण पाहायला गेलो तर एकही मोठा फटका नाहीये. लगोदरचे 4 गडी बाद झालेत ढोके संघाचे. आता 1 चेंडू जिंकण्यासाठी 7 धावांची गरज. परंतु क्रिकेट हा अनिश्चितने भरलेला खेळ आहे. 1 चेंडू 8 धावा होताना देखील आपण पाहिलेत आणि दसईच्या मैदानावर. आणि आज आपण पाहतो 1 चेंडू 7 धावांची गरज. स्ट्राईकवर नवीन आलेला फलंदाज जयेश अविनाश 1 चेंडू 7 धावा. यावेळेस चांगला प्रकारचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. चौकार, परंतु चौकाराने काही
मैच जिंकू शकत नाही रॉकेट्स संघ, हार्ड लक डोके, खूप चांगला खेळ तुम्ही देखील केला, विजयी होतो कुळगाव संघ आणि कुळगाव संघ तिसऱ्या फेरीमध्ये पात्र होतोय। या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ज्याने 6 चेंडू 16 धावांची गरज असताना तो धावा डिपेंड केला आणि सामना आपल्या संघाला जिंकून दिला, नो डाऊट।